ईडीएमाक पॉलिसी न्ही, ईडीएमाक ताका आमी सांगला 3 बटाचे 4 दीस करप. 31 करता, 30 करता, 28, 27 केन्ना करता, पण 4 दीस करप. एक स्टेज डेडिकेटेड विथ गोवन कल्चर इज टू कम इन, where the whole setup is that way, a feel of Goa, where you have not only the DJs and the other people playing music, the local DJs, but also you have the food, cuisine, other things which you can give out. So there's a platform for our Goans to showcase at EDM, where people of the world come for EDM. Other than this, they should also know what is happening otherwise and what our talent is. So that's what we have asked, and we have asked them to ensure it is done. So ते सुद्धा करता असताना आम्ही बाकीचे वर्षभर जे इव्हेंट्स करता, चिखलकाला जाता, सावंजवां जाता, बोंदेरा जाता, असे कितलेशे नरकासुरा वेळा जाता, असे इतले फेस्टिवल्स वी हॅव नेवर शोन द वर्ल्ड, वी आर विदिन आवरसेल्व्स. नरकासुरा सारकेलो इव्हेंट जो जाता पहिले दिसा दिवाळीच्या, तो देशभर खंयच जायना. बट वी आर हॅव्हिंग अ व्हेरी क्लियर फोकस ऑन हाऊ इट इज अँड वॉट नीड्स टू बी डन. वी कॅन डू अ लॉट मोर. शिगमो आणि कार्निवल असताना वी हॅव टू एन्श्योर अवर लोकल कल्चर, लोकल थिंग्स आर शोकेस टू द वर्ल्ड. सो लॉट ऑफ प्लॅन्स आर हॅपनिंग सायमल्टेनियसली. द टीम इज ऑन द जॉब. जेन्ना जेन्ना कितें येता वी विल कम टू यू अँड टॉक टू यू. सेल्फ रिस्पॉन्सिबिलिटी टू एव्हरी वन टू ड्रायव्ह रिस्पॉन्सिबली. आणि आपल्यान समज कितें ड्रिंक घेतल्या केअर घेना जाल्यार स्वता चिंतपाक जाय की आपण चलोवपाचें काय ना. सो कालचें जें जालां, इट्स अ गुड थिंग इन टर्म्स ऑफ गिविंग अ व्हेरी क्लियर मेसेज that this type of things shouldn't happen and discourage this type of things.